वायच रवो घातलो म्हणून कसे रवाळ स्ट्रक्चर इला. लाडू भरून ठेवते कधी पण असा करून ठेवायचा. आज करूचे परब किचन मध्ये धम्मक लाडू. धम्मक? तुम्ही दम बिम देतात काय? नाही गो, असाच म्हटलंय, जरा हसाक नको लोकांका. धम्मक लाडू म्हणजे आपले बेसनचे लाडू. माका वाटले ते म्हणतात ना तुका धपाटे दितले टाइप काहीतरी धम्मक बिम्मक असं. लाडू का धम्मकच बोलतो. धम्मक लाडू देते थांब तुका. आमचे बाबा बोलायचे थांब तुका धम्मक लाडू देते. मग आज आपण करतलो बेसनचे लाडू. त्याची खासियत काय? आपली कशी पद्धत? आपली जी पद्धत आहे तीच जी मालवणी लोक करतात आणि माझ्या सासऱ्यान जी शिकवल्या तशीच मी करते. साधी सोपी. काय हात भाजूचा टेन्शन नाही, तूप वाढूचा टेन्शन नाही की बेसन वाढूचा टेन्शन. म्हणजे आजचे लाडू तुमच्या सासूचे स्पेशल. तिने जे शिकवल्या तसे. तर आपण गॅस पेटून घेऊया आणि आपली रोजची भाजणीची कढई घेऊया. करापली ना. मग आता किती भाजणी झाली त्याच्यात. ही बेसनच्या लाडवाक घेतलं. ही चांगली कडकडीत उन्हात सुकवलेली आहे. मस्त ना क्वालिटी. आता ही पण आपण भाजून घेऊ. कोई निवडून हिरवी डाळ ती टिप्स मध्ये दाखवलेली असा. आता आपण ही डाळ भाजून घेऊया. बघा मोठा भांडा घेतला की कसे आपल्या कसे पण आईस पाईस ढवळूक गावतात. ही अशी डाळ भाजून घेतली की फायदा काय होता माहिती आहे? बेसन कमी भाजायचं लागतं ना. म्हणून डाळ भाजायची. आता आपली चण्याची डाळ लाडूसाठी चांगली भाजून झाली आहे. खरपूस ना. खरपूस भाजून झाली आहे. बघा बेसन भाजता भाजता मी आपल्या मैत्रिणींना एक सल्ला देऊ बघते. सल्ला असं नाही पण आता कोविड आहे, महागाई आहे आणि घर बसल्या आपल्याला काहीतरी जरा हवा पैसे यायचा. तेच म्हणजे घर बसल्या कमवणे. हो, फायनान्शियली इंडिपेंडेंट तर प्रत्येकाने व्हायलाच हवं. तर ह्या ऑप्शनचं नाव आहे, ऑप्शन म्हणण्यापेक्षा शॉप 101 हा ऍप आहे. बरोबर की नाही? हो, ऍप आहे. शॉप 101 हा ऍप इंडियाचा मोस्ट ट्रस्टेड रिसेलिंग ऍप आहे. ह्यामध्ये 10 मिलियन रिटेलरचं नेटवर्क आहे आणि 10,000+ क्वालिटी सप्लायर आणि होलसेलर सुद्धा आहेत. हीच तर ह्याची खासियत आहे. अजून एक खासियत तुम्ही सांगा. 0% इन्व्हेस्टमेंट. आपल्या पदरचा पैसा घालायचा नाही. हो, स्वस्त आणि मस्त. ह्यामध्ये तुम्ही प्रॉफिट ही कमवू शकता. तुम्हाला काय करायचंय आता त्याची आपण थोडक्यात माहिती देऊया. 10 प्रोडक्ट जरी तुम्ही दिवसाला रिसेल केलेत तर 1 ते 5,000 तुम्ही कमवू शकता. हो, जर तुम्ही दिवसाला 20 प्रोडक्ट रिसेल करत असाल तर तुम्हाला एक डेडिकेटेड अकाउंट मॅनेजर अपॉइंट केला जाईल जो तुम्हाला ऑन कॉल मदत करेल. आता हा बिझनेस कसा चालू करायचा त्याची माहिती देऊया वहिनी. देऊया. ह्यासाठी तुम्हाला सोपी गोष्ट करायची आहे. सांगा पहिली काय? मोबाईल हातात घ्या. हो, आणि 101 ऍप डाउनलोड करा. बरोबर. तो ऍप डाउनलोड केला की तुमच्या समोर येईल त्या ऍपवर असलेल्या प्रोडक्टची लिस्ट. त्या प्रोडक्टच्या लिस्ट मधून तुम्हाला जे कपडे आवडतील किंवा जे प्रोडक्ट्स आवडतील ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. वहिनींचा आवडता प्रोडक्ट कोणता? साड्या, लहान मुलांचे कपडे, टी शर्ट वगैरे. आता दिवाळी आहे तर ते पहिलंच बघावं लागेल ना. हो, बरोबर. ते प्रोडक्ट्स तुम्ही सिलेक्ट करा. त्या प्रोडक्ट्सच्या कॉस्ट मध्ये तुम्ही तुमची मार्जिन म्हणजे प्रॉफिट ऍड करा आणि तुमच्या सोशल मीडियावर शेअर करा. आता सोशल मीडिया म्हणजे काय? तर फेसबुक आणि व्हॉट्सअप. बरोबर. सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर तुमच्या क्लायंटला जे प्रोडक्ट्स आवडतील त्या प्रोडक्ट्सची ऑर्डर तुम्ही शॉप 101 या ऍपवर प्लेस करा. त्यासाठी तुम्हाला 2 ऑप्शन आहेत. ऑर्डर प्लेस केल्यानंतर ऑनलाईन पेमेंट किंवा कॅश ऑन डिलिव्हरी. या दोघांपैकी कोणताही ऑप्शन तुम्ही निवडू शकता. आहे की नाही? एकदम सोपा बिझनेस वहिनी. एकदम सोपं ग. फक्त सिलेक्ट करायचं, शेअर करायचं आणि भरपूर सारं प्रॉफिट कमवायचं. बरोबर. तर आजच तुम्ही शॉप 101 हा ऍप प्ले स्टोअर मधून डाउनलोड करा. त्याची लिंक कुठे देतात आपण? खाली देतोय, डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये. बरोबर की नाही? हो. तर हा ऍप डाउनलोड केल्यानंतर पहिल्या 3 प्रोडक्ट्सची जेव्हा तुम्ही ऑर्डर प्लेस कराल तिथे तुम्हाला 10% डिस्काउंट सुद्धा मिळेल. त्याचा कुपन कोड ID आम्ही खाली देत आहोत. त्या कुपन कोडचा वापर तुम्ही नक्की करा आणि हा लवकरात लवकर ऍप तुम्ही डाउनलोड करून घ्या. दिवाळीला नवीन सुरुवात तर झालीच पाहिजे की नाही? बरोबर आहे. आता मी डाळ जी भाजून दिलेली आहे ना ती बघा अशी सांगितलेली दाणेदार. म्हणजे काय? ह्याच्यात जरासं रवो कमी घातलो तरी चालतात. आपला रोजचा खावचा बेसन असा ना ता घ्यायचा नाही. ता घेतलास तर ते लय लांब लांब अगदी त्याच्यात मग जास्त रवो लागतलो. त्याच्यामुळे ह्या रवा बेसन आपण दळून आणला. लाडूचा सांगितला ना की तो बरोबर दळून देतलो. कढई तापल्यावर केले गॅस बारीक. आणि आता ह्या मी लाडूसाठी फक्त 200 ग्रामच तूप घेतलंय.
आता ह्या पुरा बेसन मी घालून घेते, कढई मोठी आहे ना. आणि आता काय करायचं सरोज? होय, बेसन भाजून घेऊ, हाताचा व्यायाम. होय. तुम्ही बोलतानाच होता तितक्या मी शब्द कट केलाय. ह्यो व्यायामच भारी असता. आता ह्या पीठ थोडासा ठेवतलो आणि मग ह्याचे 4-5 लाडू बनायचले जे देवाक दाखवच्यात. बाकी हे लाडू काय आत्ताच खाऊन संपतले. आता चपाती भाजी आराम देतात लोक. होय होय. आणि रोज फराळाचा ताट. आमच्या घराकडे पण ती पद्धत अशी ना. पण पहिल्या 2 दिवस मजा येतात. तिसऱ्या दिवसापासून असं वाटतं कधी एकदा फराळ संपतात. गोडावर मधला येत नाही लक्ष, जास्त चकली शेव याच्यावर लक्ष जातात. बरोबर बोलतात. मग तिखटेचे पदार्थ शोधून सुरुवात होतात. आणि संपता पहिला ताच चकलीनी शेव. सत्या फटाको फुटलो. चांगला फुलान भाजू कोया. तशी डाळ आम्ही भाजलेलं तरी सुद्धा मंद आचेवर बेसन चांगला भाजून घेऊ कोया. मंद म्हणजे एकदम मंद नाही ठेवलंय, थोडी मीडियम केलंय. आणि कढई धरू फडको तर घेतलंय. होय ना. हात भाजासारखे नाही बाबा. हो, खाणारी खातील आणि आपले झोपतील आरामात. आणि आम्ही आपले हात घेऊन बसतलो वाईन दिवाळीत. मेन म्हणजे हातच असतात गो. हाताशिवाय आपला काय हाय काय धड. मग तसे सगळेच अवयव इम्पॉर्टंट आहेत, पण करूसाठी हाताची मेहनतच लागता ना. तुम्ही किती ग्राम तूप घेतले टोटल? मी 200 ग्रामच तूप घेतलंय. मी आता टाकलेलं तर 5 चमचे घातलंय. मी थोडा थोडा घालूनच करतलंय की त्या तूप घालून भाजला ना तर पीठ मस्त भाजला जाता. बरोबर. मी 5 चमचेच घेतलंय. मी घेतलंय 200 ग्राम तूप. लागतला पाव किलो तूप, अर्धा किलो. पण मी 200 ग्रामच घेतलंय की त्या आम्ही कडवून तूप वतलव ना म्हणून. बरोबर. तर असा घट्ट तुपाचा अंदाज नाही येणार ना. कडवून मग आपल्याला कळतं. मग आता भाजते वेळी माका जेवढा लागत ना तसा मी भाजतलंय. तर 5 चमचे तुपावर मी बेसन चांगला फुलून भाजून घेतलंय, जोपर्यंत माझा किचन दरवळत नाही बेसनाच्या वासान. आता अर्धा तर किचन दरवळला. तरी आता येतली थांबा 2 पोरा. मम्मी काय करते? त्यांची सुरात बोलतली, मम्मी काय करते एकदम लाडात. जसं काय आज मम्मीवर भरपूर काय तर म्हणतात प्रेम इला. बाय, पोरग्यांसाठी तर आपण करतो सगळा. आणि त्यांका पण वयाच असतं. आणि सगळी तुम्ही आम्ही पोरगीच हो, पण आपल्या आईच्या हातचा ता आईच्या हातचा. बरोबर. त्याची चव कोणाक नाही. माका पण माझ्या आईची खूप आठवण येतात. अशी दिवाळी इली किंवा काय सांगितले ना की आईची खूप आठवण इल्याशिवाय, म्हणजे आठवण इल्याशिवाय राहूनच नाही. बरोबर. आहेत ती आहेत म्हण सुद्धा असं म्हणते शाळेत शिकलेलो. नाही स्वामी तिन्ही जगाचा आई विना विकार. हे खरंच आहे. माका पण आता आवस नाही. मी 9वीत असते वेळीच गेले, पण आवशीची जी जागा उनिवा ती नाही जाऊ शकत. आता बेसन माका वाटतं वायाच फुलं तिला मस्त. मस्त खमंग वास येता की नाही. मगाशीच बोललाय ना अर्धा किचन तर दरवळाक लागला. तरी आता माझी 8 मिनिटं झाली आहेत भाजून. हो. आणि 8 मिनिटाची बडबड पण. बडबड नाही केला तर होईत कसा, वेळ कधी जाता तो कळत नाही. पण बघा बोलता बोलता झाला ना बेसन भाजून. होय मस्त फुलला मस्त. म्हणजे जसं दाखवतो ना आम्ही तशीच रेसिपी केली ना तर नक्की तशीच होता. आता ह्या बघा बेसनाने कलर कसो बदलल्यान. बाय जरा पण लागला ना या बुडी बघा. होय. आता गॅस बारीक करतय आणि ह्याका परातीत काढून घेतय. आणि बाकीचा तूप घालतलय मी, दाखवते तुका कसा घालूचा. आता परातीत काय थंड होप ठेव? नाही गरमच व्हाय. आपल्याक सगळ्याक मिक्स करूचा, पण माका ह्याच्या सगळा घालूचा ना रवोनी. अजिबात बेसन आपला दसला नाही, करपला नाही. करपला सुद्धा नाही आणि दसला सुद्धा नाही ना. बरोबर. हे बघा, हे कच्चं बेसन जे आम्ही रवाळ असं दळून आणलेला आणि ह्या आता आम्ही भाजलेला बेसन. बघा दोघांमधलं फरक बघा. म्हणजे एवढा बेसन आपण भाजून घेऊया इतपत. तर तुम्ही कढईवरनं टोपार किती गेल्यात? आता ह्या टोपात आपल्या कडूचा तूप. ओके. आता ह्या सगळा 200 ग्राम तूप आहे ना तर ह्याच्यात वतून घेतय. मगाशी वापरलेला मगाशी फक्त मी 5-6 चमचेच घातलंय ना. आता वाडग्यात रवला आता कसा काढायचा तर आता सारख्या दाखवू कया. ह्याच गरम तूप वतायचा आणि घ्यायचा. तरी पण दाखवा परत. ज्यांनी पहिली रेसिपी बघितली नसत त्यांका कळत ना. वाटीचा तूप पुसून कसा घ्यायचा. आता ह्या कसा कळला. बरोबर. आता ह्या वतायचा याच्यात. काचेचा भांडा काय एवढा लगेच तापणार नाही. त्याका काय होणार नाही. फक्त प्लास्टिकचा भांडा घेऊ सारख्या नाही. बरोबर ना. या सगळा तूप इला पुसान.
झाली वाटी स्वच्छ. हो हो हो, म्हणजे काय वाया जाऊ देऊच्यात नाही तुम्ही, ठरवलेलाच असा ना. हो, आता ह्या तूप काढान दे आपला, एकदम उखळी नाही देऊची. गॅस कसं फास्ट ठेवले? हा, जरासो मीडियमच ठेवले, फास्ट नको, नाहीतर धूर येतलो उगाच, आणखी टोप धुमासतलो तो. आता ह्यो रवो मी घेतलाय 200 ग्रामच्या पेक्षा जरा कमी, म्हणजे 150 ग्राम. अर्ध्या किलो 150 ग्राम रवो घेतला. आणि रवो भाजणे नाही असा नाही हा, भाजलेलो हा, पूर्व तयारीत दाखवले. हा, 8 मिनिटं चांगलं भाजून घेतलेलो हा. तसं कलर वरून समजता ना, बघा ना. हा, आणि ही आपली काजू बदाम याची सगळी भरड, ही पण मी 4 चमचे घेतलंय. असे दाताखाली येण्यापेक्षा आता बरा ना. आता हे चारोळी पण थोडेसे भाजूनच ठेवलेलं आहे, ते पण घालतंय. कच्चे घालू सारखे नाही ना? नाही, कच्चे नाही घालायचे, मग ते जरा खवट लागतात शेंगदाण्यासारखे. आता ही पिठी साखर मी किती घेतलंय? आपले अर्धा किलो लाडू आहेत ना, तर मी 400 ग्राम घेतलंय. जास्त गोड नाही, नाहीतर तुमका वही असत तर तुम्ही अर्धा किलो साखर घ्यावा. आता या सगळ्या मिक्स करून घ्यायचा आणि मग त्याच्यात वेलची पावडर टाकायची. आधी साखर मिक्स होऊ दे, गरम आहे ना. हे सगळ्यात सोपे लाडू. हो, सोपे लाडू. फक्त त्याचा काय खटपट काय, भाजूची डाळ, भाजूचा बेसन, एवढीच खटपट. हा, आता बघा पिठी साखरेचे जरा पण गटळे झाले नाही. अशी हवाबंद डब्यात वाटून जर ठेवलास, नाही तर आपले पिठी साखरेचे गटळे मोडूकच इरड जाता. म्हणून मी सांगते, बाहेरची पिठी साखर आणायची नाही. 5 मिनिटं लागली तरी चालत. आता बघा पिठी साखर कशी एकदा मिक्सर मध्ये वाटून घ्यायची गारकन. वेलची आणि जायफळ या आम्ही पूर्व तयारीत दोन्ही वाटून ठेवलेलं. वेलची पावडर मध्ये साखरचं काय सांगलात तुम्ही? आता आपली जास्त असतात ना वेलची आणि जायफळची पूड, म्हणजे मिक्सरच्या भांड्यात लागण्यासारखी, तर आपण ती तशीच वाटायची. आम्ही तशीच वाटलो, मग साखर घालणार नाही. आणि जर कमी असतात तर साखर घालूक वही, भांड्याक लागाक तर वया. पण बघ काय वास दरवळता किचन मध्ये. आता ज्या तूप आहे ना, तर आपण आता कडक, कडक कडत नाही झाला तर तेवढा बस. ह्या सगळा मिक्स करून घ्यायचा. थोडा गरम आहे ना तूप, आणि पीठ पण गरम आहे, म्हणून चमच्यानंच घेत आहे. आणि हातिक सोसत तसा मग लाडू वळवक जायचे, झाले. होय होय, तरी माप गरम आहे गो. तूप पण गरम आणि बेसन पण गरम. काय तो रवो आणि साखरच वाईस थंड होती. सगळीकडे तूप लागाक वया ना. ओके ओके. हा, या बघ असा फेसायचा. आता याचा लाडू बांधून गेलास तर येतलो, पण वाईस जरा तूप मका वाटता व्हाया ना. होय होय, मोडाक नको, बाकी काय नाही. नाही, त्याचा येतलो लाडू, पण जबरदस्ती करता नाही. बरोबर, की तूप तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त होऊ शकता. हा, वाईस जास्तच आणून ठेवा घरात. तसा प्रमाण बरोबर आहे. अर्ध्या किलो 1/2 किलो तूप वयाच. बघा, वाईस अजून आपण ज्या ठेवलेलं होता तूप वापरायचा. हा, एवढा. आता मी घालून घेते. घे सगळं घालून. मी बाजूक बेसन करून ठेवलंय. अगदीच जास्त झाला तर ताक बेसन घालू घेता. मग बापरे, माझा शिरशिरी बघूनच. तूप घातल्यावर पण सुगंध मस्त येईल. ह्याच्यात मीठ नाही घालू तुम्ही? नाही, ह्याच्यात नाही मीठ घालायचा. एक चुटकी नमक नको? नको, ह्याच्यात नको. ह्या बघा, ह्या आधीच मी सुक्या असा ह्याच्यात हा तूप, पण आधी ह्याच्यात वतूक सांगितलंय ता सगळा. हे बघा, हे ओलसर दिसता आणि ह्या सुक्या पीठ. आता बघूया आपले लाडू वळतात काय. आता बेसनच्या लाडूत आम्ही रवो घालतो. मी अर्धा किलोचे केले ना, तर 1/2 किलो तरी रवो घालतोय. की त्या आमका ते टाळ्याक चिटकतात ना, ते लाडू आवडत नाही. टाळू म्हटल्यावर आपल्या जिभेच्या वरचो भाग. हा, प्लेन झालो ना. होय होय. आता त्याका काय करू बया, मी मनुका ठेवलोय, ते लावू होय मस्त वर ना. आता बाकीचे तुमचे असे सगळ्या भांडी रिकामी झाली? सगळी झाली. गोल गोल खेळत आहेत ना. चेंडू टाकताना कसो. बेसनच्या लाडूत काय फसाक होणार नाही. मस्त ना. मस्त खरंच. रव्यात तो भुसभुशीतपणा येता. वा, ही पण बरी पद्धत. हीच खरी सासूची पद्धत. मनुका लावूचे रवलेत ना, घेतलो हातावर आणि घेतला असा. आता तो वर येता की नाही येता सांग सरोज? येतलो ना. हो हो, 100% गॅरंटी. गमलं वाटतं तुका? गमलं सुद्धा, आणि माहित पण की तो येतलोच वर. त्याच्यासाठी तर तुम्ही लायले बरोबर केलंय, दिसावय म्हणून. आता पिठात टाकलं तो खायच्या काही गायब होता ना. हे बघा, चारोळी इली, 2-3 चारोळे इले, मनुका इलो. मस्त.
तुमचे ना कमेंट आम्ही नेहमी वाचतो है ना, आणि तुमका मी वाचून सुद्धा दाखवते. तर तुम्हाला कसं वाटतं कमेंट वाचल्या? आता ती वेदिका राणे ताई आहे ना, तिची तर कमेंट भारी वाटली. अगदी म्हणते ना, ह्याला सांगितल्याबरोबर मी खाडकन उठले आणि बोलले चल आज बेसनचे लाडू दाखवूया. तिने लिहिलं सुद्धा, लिहिलं पण एवढा भारी आहे ना. त्यांना काय होता, किती बरा नसला आणि किती काय असला तरी आपल्या बाबा समोरची माणसं बघतात, आपुलकीचो शब्द टाकतात, आपल्या शब्दाक पण आणि मान देतात की बाबा हा चला ही काहीतरी बडबड करतात ती वायफळ नाही, आमका पण मनाक बरा वाटता. तुमका जसा वाटतं आम्ही घरात असल्यासारखा तसा माकाही वाटतं की आपली माणसं कौतुक करतात. आमचे रेसिपी बघता, परब किचनच्या रेसिपी शेअर पण करता, लाईक करता, कमेंट्स करता. मग ते कशी तुमच्यावर आमची मोठी फॅमिली झाली. आता आम्ही दोघांना नाही, तू त्याच्यावर आमच्यावर तुम्ही सुद्धा. वेदिका राणे ताईंका खूप खूप धन्यवाद आणि दिवाळीच्या भरपूर शुभेच्छा. तुमची दिवाळी भरभराटायची आणि भरपूर समृद्धीची जाओ. त्याच्याबरोबर बाकीच्या पण ताई आहेत. होय होय, म्हणजे खूप साऱ्या ताई आहेत. कोणी आशीर्वाद दिल्याने, भराडी देवीचा आशीर्वाद दिल्याने भरपूर बरा वाटता. ताई काय असे ना, आईच्या जागेची असे ना की आजीच्या जागेची की काकी मामी, पण तुमचं पण भरपूर आशीर्वाद असा. आमच्या चॅनलला असोच सपोर्ट करत राहा. आता एक गोष्ट सांगा मला अशीच की ह्याच्यात जर जास्त झाला चुकान तूप तर ह्याचा काय होताला? बटाटो वडो. बघा रव्याच्या लाडूचं नानकटा झाली ना बसान, मी सांगितलंय. तर आता हे पिवळे दिसतात ना, मग ह्याचं बटाटो वडोच ना. बसके लाडू होतात ना ते, बसके लाडू बसत असे थाप थैच्या. पण बटाटो वडो कसं तसंच हातान चेपतात ना आणि पावात घालतात, तो थोडी गोल असता. बघा मस्त तुकतुकी. बघा असा खेळ लाडवांका बरा वाटतं, असं वाटतं असो लाडू. आणि लाडू चमकलो ना की त्याचा आनंद भारी होता. आता बघा बॉलर सुद्धा काय करतात, बॉलर असो पहिल्यांदा बॉलिंग टाकूच्या अगोदर असो 2-4 वेळा असो बॉला खेळत असता बॉलावर. पायात असो घालतो, आता हे नाही करणार पायात घासूचा का, आणि नंतर असो दिसतली बॉलिंग करू. बरोबर का नाही? आमका मॅच आवडता. चला आता असं बोलता बोलता आपले अर्धा किलोचे लाडू वळवून होतं. किती झाले? 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 तर लाडू आता झाले. हो माझ्या हातातलो 13. आणि तुमच्या? माझा तोच अंदाज, अर्धा किलो मध्ये 25 लाडू होतात. वळवतात कसे ते पण बघू वया ना. होय होय, तसा येतात तुमका, तरी पण आमची पद्धत बघा. जे सगळे लाडू आता वळवून झालेले असत तरी मला वाटतं 20-25 लाडू झाले. वायच छोटो बारको लाडू झालो माझ्या बारक्या दुर्वांका. आता हाक मारतोय, बघूया येता काय. हो, तरी अजून सुगंध घेऊन येऊ नाही मोबाईल होत ना हातीत. मला दे मम्मी. कसा लागला? टेस्टी वाटतोय एकदम ना. लाडू भरून ठेवते कधी पण असा करून ठेवायचा. आता हे अर्धा किलो बेसनाचे किती लाडू झाले? एकदम बरोबर 25. एकाच साईजचे केलास तर, नाही तर तुमका दाखवलेला वाटीने एका माप घ्यायचा आणि लाडू वळवायचे, बरोबर 25 होतात. असे हे बेसनाचे लाडू तुम्ही या दिवाळीत दाणेदार स्ट्रक्चरचे लाडू हो नक्की करा. आणि परब किचन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.